राज्यामध्ये 19 जून पासून ते 2 जुलैपर्यंत दररोजच भाग बदलत पाऊस पडणार आहे। पाऊस काही थांबणार नाही, पण पाऊस राज्यामध्ये पडतच राहणार आहे। फक्त आज काही भागात होईल, उद्या दुसऱ्या भागात होईल, परवा तिसऱ्या भागात होईल, पण असा भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे। आणि हा पाऊस सर्वदूर जवळपास 2 जुलैपर्यंत संपूर्ण राज्याला व्यापून टाकेल। म्हणून हा अंदाज सर्वशेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा। त्याच्यानंतर राज्यामध्ये 23 जून, 24 जून, 25, 26, 27 जून दरम्यान मोठा पाऊस पडणार आहे। काही भागामध्ये खूप मोठा पाऊस असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज देखील लक्षात घ्यावा। आणि शेतकऱ्यांना एक विनंती, पेरणी करत असताना शेतकऱ्यांना एक विनंती की शेतकऱ्यांनी आपले पाऊस पडल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये कुदळ घेऊन जायचं, जमिनीमधली ओल तपासायची। एक इंच जर ओल गेली त्यानंतर आपण आपला पेरणी करण्यास काही हरकत नाही। आणि पेरणी करण्यासाठी 1 इंच ओल असणे आवश्यक आहे। जर 4 बोट ओल असेल तर तुम्ही शेतकऱ्यांना पेरणीचा निर्णय घेऊ नका। आपल्या शेतातील ओल तपासा आणि नंतरच पेरणीचा निर्णय घ्या। आणि पेरणीचा निर्णय घेताना स्वतःचा विचार करून स्वतःच निर्णय घ्यावा। आणि तसेच अचानक जर वातावरणात कधी बदल झाला तर लगेच मेसेजद्वारे अंदाज दिला जाईल। धन्यवाद।